नमस्ते। कोणतं गाव? आमचं सटाणा तालुका। सटाणा तालुका? मग इकडं काय कांदे काटणी का काय कसं? कांदे काटणी। कांदे काटणी, मग कसं घेता तुम्ही? आम्ही काय एकरवर घेतो। मग उक्त घेऊन टाकता? हां, उक्त। कसं एकर? ते 1300 रुपये एकर। 1300 रुपये का 13000 रुपये? 13000 रुपये एकर। 1300 रुपये एकर असेल तर माझे 2-4 एकर आहेत। 13000 रुपये एकर? हा, 13000 रुपये एकर। मग काय काय करून द्यायचं याच्यात? उपटून पण द्यायचे का? हा, उपटून द्यायचे। उपटून काटून आणि? हा, नाही मी 13000 रुपयात काय काय करणार तुम्ही? उपटून कापून मग ते शिग लावून देणार। शिग लावून देणार? बरा खेत नाही भरणार ना? हा, त्या जाळीच्या आत नाही भरून देणार ना, फक्त आरण लावून देणार? हा। मग हे किती रोज पडतो प्रत्येकी? ते काय 500 रुपये परवडतंय का? ऊन काय म्हणते? ऊन ऊन काय नाही। किती जण आहेत सगळे? सगळे म्हणजे सगळे एका गावाले का कसं? एका गावाले। आता कधी आले तिकडं? मस्त दिवस झाले। कुठं राहता? कुठं राहता? इथे धाबा बोरवाडी हायवेला। हा, मेन रोडला हायवे तिकडे बोरवाडीच्या डाब्यापाशी। मग ते 500 रुपये रोज आणि परवडते? नाही परवडत, पण ऊन लागतं। मग छत्र्या बित्र्या का नाही लावल्या? छत्र्या सांगायचं ना मालकाला, छत्र्या बित्र्या द्या, 2-3 दिले असते त्यांनी। हे ऊन आताना आजारी नाही पडायचे का? किती झाले सांग, आता किती राहिले अजून? थोडाच राहिले। किती दिवस झाले काढताय? 4 दिवस झाले। आता हे प्रत्येकाला 500 रुपये रोज का? बाईला पण पुरुषाला पण? आता गावाला कधी जायचं परत? गावाला काय 15 दिवस। तिकडं शेती बिती आहे का तुम्हाला? किती आहे शेती तिकडे? शेती काय पुरत। किती आहे पण? किती नाही सांगता येणार। 2-3 एकर आहे का? हां आहे। तिकडे काय पिकतं तुमच्याकडे जास्त? आमच्याकडे काय बाजरी, भुईमुंग। आता काय? काहीच नाही। आता नाही। कापूस वगैरे होतो का तुमच्याकडे? कापूस होतो तुमच्याकडे? नाही, कापूस नाही होत ना तुमच्याकडे? कापूस नाही। कापूस इकडे खालच्या भागात होतो जास्त। आता हे इथून वाहून इथून परत गोण्यात भरायचं का? इथंच लावायची याची? आर इथंच लावायची। ऊन लागते जर छत्रपित्र काहीतरी घ्या। हां, येऊ का? धन्यवाद। बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा ध्यास सत्याचा, आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका।